नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं भानकर यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एक नवीन स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सगळ्यांना माहितीच आहे ते गणेश उत्सव जवळ आला आहे. आत्ता एक महिना लागला राहिलं वाटतं, 1 ते 1.5 महिना राहिले. तर मित्रांनो, या कारणाने कुठे कुठे गणेश उत्सवाच्या नृत्य बनायला चालू झालं आहे व खूप कार्यक्रम चालू झाले ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर मित्रांनो, चला मला सोबत जाऊया. मित्रांनो, आज माझ्यासोबत आहे राहुल हायकर. तर मित्रांनो, मी आता लालबागमध्ये आलेलो आहे. लालबागमध्ये रुपेश नावेकर मूर्तिकार आहे, यांच्या वर्कशॉपमध्ये मित्रांनो आलो. तर चला मित्रांनो, जाऊया आपण. असे बाप्पाचे नवीन रूप आहेत, तुम्ही बघू शकतात. प्रत्यक्ष असं वाटतं की बाप्पा आपल्या समोरच उभा आहे. असे बाप्पाच्या मूर्ती आहेत, मित्रांनो तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, आता हा एक वर्कशॉप झाला. आता आम्ही पुढे पण चाललो अजून एक वर्कशॉप बघायला. तर चला मित्रांनो, आपण सोबत जाऊया. चला मित्रांनो, जाऊया आपण अजून एक वर्कशॉपमध्ये. मध्ये आलं हा वर्कशॉप, त्या वर्कशॉपमध्ये मी चाललो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, जाऊया. मित्रांनो, मला तन्मय भेटलेला, तन्मयला मी घेतल्यासोबत. तर हा राहुल आहे. मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.
त्याच एवढं तुम्ही सगळ्यांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओसाठी या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आपण पुढे लवकरच भेटू. चला मित्रांनो जाऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण लवकर.